दिनांक 5 मार्च रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त सौ सत्यम गांधी साहेब यांचा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये हजर झाल्यापासून मतदारांच्या मनपा निधीमधील सन 2018-19 पासून सन 2023-24 अखेरील 4 वर्षापासून थकीत असलेली मतदारांची एकूण अंदाजे रक्कम 60 कोटीपर्यंतची देयकं अदा केल्यामुळे मतदार असोसिएशनतर्फे आज सत्कार करण्यात आला। त्यावेळी असोसिएशनचे विश्वस्त साजिद शेख, संचालक फैयाज मोमीन, आशिष पवार, मुजम्मिल अख्तर, मतदार नयूम नदाफ, राहुल लाले, प्रकाश नवलाई, यासर बलबन, आसिफ लष्करी, चिखले अण्णा, मुकुंद काळे, मुस्तफा तांबोळी, वसीम सय्यद, मोहम्मद शेख, हर्षद पडळकर, शब्बीर फकीर, अमित गडदे, शब्बीर फकीर, पियुष सदरगे, सलीम मुश्रीफ, साजिद जमालुद्दीन शेख, विशाल यादव।